Hi friends, once again welcome back in our educational channel, that is Precise Electronics. Friends, in today's video lecture we are going to study the second type of analog to digital converter, that is counter type ADC. मागच्या लेक्चर मध्ये आपण सायमल्टेनियस टाइप एडीसी स्टडी केलेलं. आज स्टडी करतोय आपण काउंटर टाइप एडीसी. व्हॉट इज अ काउंटर टाइप एडीसी? Counter type means in this case the counter is used for the conversion of analog to digital signal. म्हणजे आपण अॅनालॉग सिग्नलला डिजिटलमध्ये कन्वर्ट करायला इथे काउंटर वापरलं, म्हणून त्याला म्हटलं आपण काउंटर टाइप एडीसी. Now why this counter type ADC is used? This counter type ADC is used to eliminate the drawback of simultaneous type A to D converter. आता simultaneous type A to D converter चा ड्रॉबॅक काय म्हटलेला आपण? In that simultaneous type A to D converter the large number of comparators are required. आपण म्हटलेलं 2 raised to 10 for 10 bit conversion. 2 raised to 10 that is 1024 minus 1 that means 1023 म्हणजे 1023 आपल्याला comparators लागत होते. So 1023 comparators are necessary required for the conversion of 10 bit data, 10 bit binary numbers. This drawback is removed by using the next type of converter, that is counter type converter. Simultaneous types आपण advantage बघितलेलं. In that type the speed of conversion is very fast, म्हणून त्याला आपण फ्लॅश टाइप पण म्हटलेलं. पण मेन ड्रॉबॅक काय म्हटलेलं आपण? The number of comparators, and because of the more number of comparators, that converters, simultaneous converters cannot be easily fabricated in IC. And to eliminate this drawback, the next type, that is a counter type ADC, is invented. म्हणजे आपण तो यूज करतोय. आता याचं प्रिन्सिपल काय काउंटर टाइपचं? सो इन दिस केस द क्लॉक पल्स इज यूज अँड दिस क्लॉक पल्स जनरेटेड बाय द क्लॉक जनरेटर इज काउंटेड बाय युजिंग द काउंटर. याच्यामध्ये आपण काउंटर यूज करतोय आणि तो काउंटर त्याच्या क्लॉक पल्सेस जे आपण जनरेट करतोय, द इन्फानाइट नंबर ऑफ क्लॉक पल्सेस आर जनरेटेड बाय युजिंग द क्लॉक जनरेटर and that clock pulses are counted by using the counter. Output of counter is in format of binary numbers, that means is it in format digital numbers. काउंटरचं वर्किंग केव्हा स्टॉप होईल? जेव्हा तुमचा इनपुट सिग्नल हा रेफरन्सला म्हणजे कंपॅरेटरचं आउटपुट जे येईल त्याला आपण अप्लाय करू कंपॅरेटरला आउटपुट ऑफ काउंटर, ते आपण त्याला पुढे फीड करतो आणि मग त्याचं जेव्हा आउटपुट इनपुट व्होल्टेजला ओव्हरकम करतो त्यावेळेला तुमचं काउंटरचं वर्किंग स्टॉप होतं आणि कन्वर्जन स्टॉप्स केलं जातं. सो दॅट इज द प्रिन्सिपल. काय म्हटलं आपण? द क्लॉक पल्स जनरेटेड बाय द क्लॉक जनरेटर is counted by using the counter whose output is applied to comparator in form of staircase waveforms, staircase analog voltage, and counter stops counting when the staircase voltage equals the input analog voltage. म्हणजे staircase voltage जेव्हा analog voltage ला ओव्हरकम करतं त्यावेळेला सर्किटचं वर्किंग स्टॉप होतं, म्हणजे कन्वर्जन कंप्लीट होतं. कसं होतं आपण स्टडी करूया. सगळ्यात पहिला आपण स्टडी करतोय त्याची सर्किट डायग्राम, हाऊ this circuit is assembled. First of all, the input signal, analog input, आपण अप्लाय करतोय कंपॅरेटरला. सो इन दिस केस इट इज अ कंपॅरेटर अँड वन्स अगेन इट इज अ नॉन इन्व्हर्टिंग कंपॅरेटर. आपण नॉन इन्व्हर्टिंगला इनपुट अप्लाय केलं, इन्व्हर्टिंगला आपण रेफरन्स अप्लाय करतोय. सो फर्स्ट ऑफ ऑल अनालॉग इनपुट इज अप्लाइड टू द नॉन इन्व्हर्टिंग इनपुट टर्मिनल ऑफ कंपॅरेटर. कंपॅरेटरचं आउटपुट जे आहे इट इज कनेक्टेड टू द ब्लॉक दॅट इज नोन एज गेट अँड कंट्रोल सर्किट. पण त्या गेट अँड कंट्रोलला आपण इनपुट अप्लाय करतोय क्लॉक पल्स. आउटपुट ऑफ क्लॉक जनरेटर म्हणजे आपण पहिला ब्लॉक दाखवला, दुसरा ब्लॉक जो म्हटला, पहिला ब्लॉक इट इज अ कंपॅरेटर, दॅट इज अ मेन ब्लॉक. सेकंड ब्लॉक जो आपण घेतला आहे दॅट इज अ क्लॉक जनरेटर. त्या क्लॉक जनरेटरचं आउटपुट आपण कनेक्ट करतोय नेक्स्ट ब्लॉकला, दॅट इज अ गेट अँड कंट्रोल सर्किट. द आउटपुट ऑफ गेट अँड कंट्रोल सर्किट इज कनेक्टेड टू द काउंटर. पुढे तिसरा ब्लॉक दिसतो आपल्याला काउंटर. त्यानंतर आउटपुट ऑफ काउंटर्स आर नथिंग बट अवर डिजिटल आउटपुट, म्हणजे बायनरी आउटपुट जे आपल्याला मिळणार आहे ते आपल्याला तिथे मिळालं, दॅट इज B0 अँड B1, दॅट इज अवर डिजिटल आउटपुट. काउंटरचं आउटपुट आपण पुढे अप्लाय करतोय R2R लॅडरला, लेवल शिफ्टर आपण म्हटले. बघू आपण फंक्शन लेवल शिफ्टरचं काय आहे. देन द आउटपुट ऑफ लेवल शिफ्टर इज फेड टू R2R ladder network which convert the digital data to analog signal. So output of R2R ladder is an analog signal that is applied to inverting terminals of comparator. Comparator's inverting input जे आहे that is our reference potential which is generated by using R2R ladder. त्यानंतर सगळा ब्लॉक आपण बघतोय पाठीमागे डिस्प्ले झालाय.
हाऊ दिस कन्वर्जन इज स्टार्ट, कसं करतोय आपण, त्यासाठी काय करतो आपण, गेट अँड कंट्रोल सर्किटला आपल्याला स्टार्ट कमांड अप्लाय करायची, ते आपण मेन्शन केलं स्टार्ट. वेन वी आर अप्लाइंग द स्टार्ट कमांड, तुमचं सर्किटचं कन्वर्जन जे आहे ती प्रोसेस स्टार्ट होणार आहे. सो दिस इज द ब्लॉक डायग्राम ऑफ काउंटर टाइप ए टू डी कन्वर्टर. Why it is called counter type? Because in this case the counter is used. That's why it is known as a counter type. Advantage काय आहे? In this case only a single comparator is used. आता आपण वर्किंग कडे जाऊया. काय म्हटलंय, इन दिस सर्किट ओनली वन कंपॅरेटर इज युज्ड, एकच कंपॅरेटर वापरला. सायमल्टेनियस टाइप मध्ये द मोर नंबर ऑफ कंपॅरेटर्स आर यूज अँड दॅट इज गिवन बाय युजिंग द फॉर्म्युला 2n-1. याच्यामध्ये आपण एकच कंपॅरेटर वापरला. इनपुट फॉर कंपॅरेटर्स आर अॅनालॉग इनपुट विच हॅज टू बी डिजिटाइज्ड. जे इनपुट आपण कन्वर्ट करायचं अॅनालॉग सिग्नल, तो इथे आपण अप्लाय केला नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल्सला, इथे दाखवतो आपण. आणि इन्व्हर्टिंग टर्मिनल जे आहे त्याला आपण रेफरन्स व्होल्टेज अप्लाय करतो विच इज डिलिव्हर और विच इज रिट्रीव्ह फ्रॉम आर टू आर लॅडर डी टू ए कन्वर्टर. तो अॅनालॉग सिग्नल जो आहे तो आपण अप्लाय केला इन्व्हर्टिंग टर्मिनलला. इन दिस सर्किट सिंपल बायनरी काउंटर, साधा आपला बायनरी काउंटर म्हणजे तुमचा जो 4 बीट रिपल काउंटर जो असेल, किंवा आपण काउंटर रिपल काउंटर, आपण 4 बीटचं एक्झाम्पल घेतलं, द रिपल काउंटर मे बी यूज टू काउंट द नंबर ऑफ पल्सेस. The digital output is retrieved, is taken out from the counter. The output of counter is fed to binary ladder type D to A converter, whose output is a reference potential for comparator, and this reference potential is in staircase form. कसा आहे बघूया आपण पुढे. The reference potential is available in staircase form. The clock pulse is applied to the counter through gate and control circuit. This is the construction. याच्याप्रमाणे आपलं सर्किट वर्क करणार आहे. नाउ हाऊ दिस सर्किट वर्क्स, आपण त्याचं वर्किंग बघूया. आता काय करतोय, वेन कन्वर्ट सिग्नल इज अप्लाइड, जेव्हा आपण त्याला कन्वर्ट म्हणजे स्टार्ट सिग्नल जेव्हा अप्लाय केला, स्टार्ट पल्स अप्लाय केली, वेन द स्टार्ट पल्स इज अप्लाइड द गेट अँड कंट्रोल, इथे स्टार्ट पल्स दाखवली बघा. वेन द स्टार्ट पल्स इज अप्लाइड, when the start pulse is given, the gate and control circuits becomes enable, and due to which the output of clock generator is passes through it and applied to counter. जेव्हा आपण स्टार्ट कमांड अप्लाय करतो त्याच वेळेला सर्किटमध्ये काय होतं, काउंटर जो आहे इट गोज इन टू रिसेट मोड. म्हणजे काउंटरला आपण क्लिअर मोडला, रिसेट म्हणजे आपण त्याला क्लिअर म्हणतो. क्लिअर म्हटलं म्हणजे काय झालं, the number stored on this in this counter will be 0 0 0 0. किती बिट्स असेल त्याप्रमाणे 0 0. All the numbers goes to 0. आउटपुट तुमचं 0 झालं. बायनरी आउटपुट इज ऑल्सो 0. As this output is 0 0 0 0 0, that is applied to R2R ladder whose output voltage is also 0. म्हणजे ते आउटपुट तुमचं 0 व्होल्ट असणार आहे. सर्किट स्टार्ट झालं, सिग्नल तुमचा पुढे पास. सिग्नल मीन्स काय, आउटपुट ऑफ क्लॉक जनरेटर इज अप्लाइड टू दिस काउंटर. Due to enable mode, gate and control circuit allows the clock pulse to pass through it. म्हणजे तो गेट अँड कंट्रोल सर्किट इनेबल मोडला आला, एबल आहे तो. कशासाठी एबल आहे, इट इज एबल टू पास द क्लॉक पल्स थ्रू इट. ती क्लॉक पल्स कुठे अप्लाय केली गेली, दिस क्लॉक पल्स आर अप्लाइड टू द काउंटर अँड काउंटर स्टार्ट काउंटिंग. इनिशियलला आउटपुट 0 0 0 आहे, पहिली क्लॉक पल्स अप्लाय केली गेली, काउंटरचं आउटपुट चेंज झालं 0 0. आपण 4 बिट्स एक्झाम्पल घेऊ. आउटपुट होतं इनिशियलला 0 0 0 0. ॲट द एंड ऑफ द फर्स्ट क्लॉक पल्स द आउटपुट ऑफ काउंटर बिकम 0 0 0 1. तुमचं बायनरी आउटपुट 1 झालं. द आउटपुट ऑफ काउंटर इज अप्लाइड टू R2R लॅडर टू लेवल शिफ्टर. व्हॉट इज द फंक्शन ऑफ लेवल शिफ्टर, इट इज यूज टू शिफ्ट द लेवल. म्हणजे थोडक्यात काय म्हणू आपण, लेवल शिफ्टर इज नथिंग बट अ ॲम्प्लिफायर. स्ट्रेंथ वाढवतो, लेवल शिफ्ट करतो, हाय लेवलपर्यंत नेतो, रिक्वायर्ड लेवलपर्यंत. आणि मग तो सिग्नल जो आहे, कुठला सिग्नल, दॅट इज अ डिजिटल सिग्नल, आउटपुट ऑफ काउंटर, दॅट इज अ बायनरी फॉर्मॅट, दॅट इज अप्लाइड टू R2R लॅडर. R2R लॅडर काय आहे, इट इज डिजिटल टू अॅनालॉग कन्व्हर्टर. त्याचं आउटपुट अॅनालॉग फॉर्ममध्ये आलं, ते आउटपुट समजा आपण म्हणूया तुमचं 1 व्होल्ट आहे. एक्झाम्पल घेतलं 1 व्होल्ट. इनपुट क्लॉक पल्स पहिली अप्लाय केली, काउंटरचं आउटपुट 0 0 0 1 झालं, दॅट इज अवर बायनरी आउटपुट विच इज कन्वर्टेड टू अॅनालॉग सिग्नल अँड द आउटपुट नाऊ बिकम्स 1. अॅनालॉग आउटपुट 1 झालं, रेफरन्स व्होल्टेज 1 झालं. अॅनालॉग इनपुट व्होल्टेजला अप्लाय केलं. सपोज अॅनालॉग इनपुट व्होल्टेज तुमचं 5 व्होल्ट आहे. एक इमॅजिन करू आपण, इनपुट व्होल्टेज 5 व्होल्ट आहे, रेफरन्स पोटेन्शियल 1 व्होल्ट आहे. सो आउटपुट ऑफ कंपॅरेटर स्टील रिमेन्स हाय, कारण नॉन इन्व्हर्टिंग पोटेन्शियल तुमचं इन्व्हर्टिंगपेक्षा जास्त आहे. Output of comparator remains high, due to which gate and control circuit still remains in enable mode.
पुढची पल्स क्लॉक जनरेटर काय करतो, कंटिन्युअस जनरेट करतो क्लॉक पल्सेस. नेक्स्ट क्लॉक पल्स अप्लाय केली, नेक्स्ट क्लॉक पल्स तुमच्या पुढच्या सिग्नलला अप्लाय केली गेली, पुढच्या काउंटरला अप्लाय केली गेली आणि काउंटरने काय केलं, तो सिग्नल पुढे मेजर केला. मी पुढची पल्स किती आली, सेकंड पल्स. ड्यू टू सेकंड पल्स आउटपुट ऑफ काउंटर नाउ गोज टू 0010. त्याला कन्वर्ट केलं अॅनालॉग मध्ये, आउटपुट तुमचं 2 व्होल्ट झालं. गेट अँड कंट्रोल सर्किट अजून इनेबल मोडला आहे बिकॉज द आउटपुट ऑफ कंपॅरेटर स्टील रिमेन्स आहे. ही प्रोसेस तुमची वाढत चेंज होत चालली. पहिल्यांदा व्होल्टेज 0 होतं, पहिल्या क्लॉकला ते 1 झालं, पुढच्या क्लॉकला ते 2 झालं, 0. हा लक्षात घ्या, वेवफॉर्म कशी आली, पहिली 0 वर गेली 1 ला आली, पुढे वर गेली 2 ला आली, परत पुढच्या वेळेला ती 3 जाणार. म्हणजे हा जो सिग्नल जो आला हा तुमचा एकेका व्होल्टने वाढतोय, म्हणजे एक स्टेपने व्होल्टेज तुमचं इन्क्रीज होत आहे. दॅट्स वाय दिस व्होल्टेज इज नोन ॲज स्टेअर केस व्होल्टेज. कसं व्होल्टेज येतं आपण वेवफॉर्म स्टडी करूया त्याची. इथे तुम्हाला टाइम डायग्राम दिसतोय. टी इनपुट सिग्नल आपण मार्क केलं, डीसी व्होल्टेज अप्लाय केलं, स्ट्रेट लाईन दाखवली आपण. व्होल्टेज कसं आलं तुमचं आता, रेफरन्स व्होल्टेज जे तुम्हाला ऑरेंज लाईन मध्ये मार्क होते, पाठीमागे डिस्प्ले होते. पहिलं 0 ला आहे, पल्स वाढली 1 ला गेलं, पुढे पुढे पल्स वाढली 2 ला गेला, पुढे पल्स वाढली 3 ला गेला, पुढे पल्स वाढली पुढे गेला. आता या स्टेजला काय झालं, तुमचं रेफरन्स व्होल्टेज जे स्टेअर केस फॉर्म मध्ये आहे, विच इज इन्क्रीजेस बाय 1 व्होल्ट विथ ईच क्लॉक पल्स, ते जे व्होल्टेज त्याने काय केलं, इनपुट व्होल्टेजला क्रॉस केलं. मीन्स व्हॉट, नाउ इन दिस केस द रेफरन्स पोटेन्शियल ओव्हरकम्स द इनपुट पोटेन्शियल. इनपुट व्होल्टेजला रेफरन्सने ओव्हरकम केलं. Means the reference potential is now greater than the input potential. That means the inverting potential is more than the non-inverting potential. So output of comparator now goes to negative. It becomes negative, goes to low level. ते निगेटिव्ह झाल्याबरोबर काय झालं, आता तुमचं ते कुठे जोडलं आपण, दॅट इज कनेक्टेड टू गेट अँड कंट्रोल सर्किट. ड्यू टू विच गेट अँड कंट्रोल सर्किट नाउ बिकम्स डिसेबल. So gate and control circuit became disabled. It is not able to pass the clock pulse. क्लॉक पल्स त्याने काय केलं, गेट अँड कंट्रोल सर्किटने ब्लॉक केले. गेट अँड कंट्रोल सर्किटने क्लॉक पल्स ब्लॉक केल्यानंतर काउंटरचं काउंटिंग संपलं, स्टॉप झालं. आणि त्यावेळेला जो नंबर काउंटरचा आला, आउटपुट जो आला, दॅट इज अवर ॲक्च्युअल डिजिटल इक्विव्हॅलंट ऑफ अवर अॅनालॉग सिग्नल. अॅनालॉग सिग्नल आपण अप्लाय केलेला, रेफरन्स वाढत गेला आपण, म्हणजे त्यावेळेला काउंटरचं जे काउंटरचं जे आउटपुट जे आलं, that is our final output, and that number is our equivalent digital number of our applied analog signal, that is counter type ADC. ते म्हटलं आपण, the conversion is now completed and number stored in counter that is displayed is actual digital equivalent of applied analog input voltage जे आपण फिक्स अप्लाय केलेलं, काउंटरचं आउटपुट तुमचं जे आहे स्टेअर केस फॉर्मॅट मध्ये व्हेरी होत गेलं. Output of R2R ladder, when this potential overcomes the reference potential, the gate and control circuit becomes disabled and not able to pass the clock pulses through it. So counter stop counting and the number stored is our final output, and that is our digital equivalent of analog signal, that is counter type A to D converter. आता आपल्याला बघायचे त्याचे advantages. First advantage, the method of conversion is very simple, एकदम सोपं आहे. इनपुट अप्लाय केलं, काउंटर काउंट करतोय, वेन आउटपुट ऑफ R2L लॅडर ओव्हरकम जर इनपुट पोटेन्शियल, काउंटर स्टॉप काउंटिंग, नंबर डिस्प्ले जो होईल दॅट इज अवर फायनल आउटपुट. सो कन्वर्जन इज व्हेरी सिम्पल. सेकंड टाईप त्याचं सेकंड ॲडव्हान्टेज जे आहे, दॅट इज ओनली वन कंपॅरेटर इज रिक्वायर्ड. दॅट इज अ मेन ॲडव्हान्टेज, ओनली वन कंपॅरेटर. सायमल्टेनियसला 2:n-1 नंबर ऑफ कंपॅरेटर्स आर रिक्वायर्ड. इथे एकच कंपॅरेटर वापरला, त्यामुळे आपल्याला IC फॉर्मॅटमध्ये इट कॅन बी इझिली फॅब्रिकेटेड. थर्ड, इट प्रोव्हाइड्स अ गुड मेथड ऑफ कन्वर्जन्स टू हाय रिझोल्युशन्स. किती मोठं इनपुट जरी असलं तरी आपल्याला कन्वर्जन्स करणं इट इज व्हेरी सिम्पल. इट प्रोव्हाइड्स अ गुड मेथड ऑफ कन्वर्जन्स टू हाय रिझोल्युशन. सो दीज आर द ॲडव्हान्टेजेस ऑफ दिस टाईप ऑफ कन्वर्टर, काउंटर टाईप A to D कन्वर्टर. बट ड्रॉबॅक इज द स्पीड. एक पल्स तो काउंट करतोय. इनिशियलला पहिला नंबर आला 0000, नंतर 0001, 0010, 11, 100, 101 अँड सो ऑन. म्हणजे एका पाठोपाठ एक पल्स तो मेजर करत चाललाय, काउंट करत चाललाय. देअरफॉर ओव्हरऑल स्पीड ऑफ दिस कन्वर्टर इज व्हेरी हाय, व्हेरी लो, ॲक्च्युअली व्हेरी लो. म्हणजे इट रिक्वायर व्हेरी हाय टाइम फॉर द कन्वर्जन. खूप जास्त वेळ घेतोय तो.
and that is the main drawback of this type of converters, and that's why this drawback is removed by using the next type of converters. So friend, that is a counter type A to D converter. त्याचे advantage बघितले आपण. So compared to simultaneous type A to D converter, the counter type A to D converter is used because of these advantages, but त्याचा main drawback म्हटलं आपण the speed of conversion. So friends, thanks for watching this video lecture. Bye, take care, see you again in our next video lecture. ॲक्च्युली तुमचं 12वीच्या या एक्झामला आपल्याला हे दोन स्टडी करायचे आहेत, पण आपल्याला पुढचे जे टाइप्स जे आहेत ते आपण पुढे नंतर स्टडी करणार आहोत. सो फ्रेंड्स, कीप वॉचिंग अवर व्हिडिओ लेक्चर्स. बाय, टेक केअर, सी यू अगेन.